नमस्कार, रुचिरा रेसिपीमध्ये स्वागत आहे। आज मी दालचा भात बनवणार आहे। त्यासाठी मी अर्धी वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, थोडीशी मसूर डाळ आणि थोडी हरभरा डाळ, एक टोमॅटो, थोडा भोपळा आणि चुक्याची भाजी शिजत घातली आहे। ती आता शिजून तयार आहे। ती आपण चांगली घोटून घेऊ। डाळ घोटून तयार आहे। आता आपण याला तडका देऊ। तडका देण्यासाठी कढईवर ठेवली आहे आपण। त्यामध्ये एक पळी तेल ओतले आहे। आता आपण मिरी टाकू, लवंग, दालचिनी, तमालपत्र, लाल मिरची, काळी विलायची थोडी मीठ ठेचून घेतली आहे। याला आपण चांगले भाजून घेऊ। पेस्ट, बारीक चिरलेला कांदा, कांदा आपण लाल होईपर्यंत भाजू। खोबरा खीस एक पळी टाकू, जिरी मोहरी एक चम्मच टाकू, धना पावडर एक चम्मच, मिरची पावडर 2 चम्मच, दालचा मसाला एक मोठा चम्मच, चवीनुसार मीठ, चिंचेचे पाणी एक पळी, मिश्रण चांगले भाजले आहे। आता मी डाळ ओतते, पाणी ओतू, वरून थोडी कोथिंबीर टाकू। 5 मिनिट याला चांगले उकळी काढून घेऊ। आपला दालचा शिजून तयार। आपला दालचा तयार आहे। तुम्ही याला भाताबरोबर खाऊ शकता। रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। व्हिडिओला लाईक करा। चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर करा। माझी रेसिपी शेअर करा। बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।